गेवराईमध्ये गेल्या 14 वर्षापासून राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात येत आहे। हे कृषी प्रदर्शन गेवराई येथील महेश बेदरे हे आयोजित करत असून आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत। बेदरेजी, तुमचं रिपोर्टरमध्ये स्वागत आहे। नमस्कार। कृषी प्रदर्शन आयोजित करण्याची संकल्पना कधी सुचली आणि म्हणजे उद्देश नेमकं काय की आपण गेवराईसारख्या तालुक्यामध्ये कृषी प्रदर्शन आयोजित करावं? मुळात या कृषी प्रदर्शनाची आपण सुरुवात करण्यामागचा हेतू एकच होता। 2007 मध्ये उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये कवठा म्हणून नावाचं एक गाव होतं। त्या गावामध्ये शेतीमध्ये डायरेक्टली लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशनचं प्रदर्शन ठेवलं होतं आणि त्या प्रदर्शनाला आपल्या भागातील शेतकरी मला जाताना दिसले। तर एक खंत अशी वाटली की आपल्या भागातच असं का प्रदर्शन नसू नये। त्याच्यानंतर जे मोठ्या राष्ट्रीय स्तरावर पुण्याला, कोयमुत्तरला, इस्रायलला असे प्रदर्शन होतात आणि त्या प्रदर्शनाला आपला सामान्य शेतकरी जाऊ शकत नाही। मग त्या शेतकऱ्याला त्याच्याच बांधावर आणि त्याच्याच गावात हे तंत्रज्ञान मिळावं हा प्रामाणिक हेतू ठेवून आपण याची सुरुवात 2007 मध्ये केली। आणि ज्यावेळेस आम्ही 2007 मध्ये प्रदर्शन केलं, जेमतेम आम्हाला वाटलं एक 4-5 हजार लोक येतील, पण ज्यावेळेस त्याचं आम्ही स्वरूप बघितलं तर पहिल्याच प्रदर्शनाला 50,000 शेतकऱ्यांनी भेट दिली आणि तोच आमच्यासाठी टर्निंग पॉईंट ठरला। आणि 2007 ते आज 2014 या 14 वर्षाच्या कालखंडामध्ये फक्त कोरोनाच्या महामारीमुळे आपण 2 वर्ष प्रदर्शन घेऊ शकलो नाही नसता आपण नुसतं गेवराईमध्येच न करता बीड, उस्मानाबाद, त्यानंतर परभणी, नांदेड, हिंगोली, जालना याही भागात प्रदर्शन केलं। या मागचा करण्याचा उद्देश काय? ज्यावेळेस आपण गेवराईला प्रदर्शन करायचो तर या आजूबाजूच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची जी उत्सुकता खूप दिसायची की त्या लोकांनाही त्यांच्या भागात हे प्रदर्शन बघायला मिळालं। हा आपण दृष्टिकोन ठेवून ही सातत्य म्हणजे खंड न पडणारं एकमेव हे मराठवाड्यातलं प्रदर्शन आहे की सातत्याने आपण सुरू करतो। दुसरा विषय की तरुणांनी शेतीला वेगळ्या दृष्टीने बघायला पाहिजे। मुळात एखादा शेतकरी पुत्र त्याच्या वडिलांची शेती ही काही तांत्रिक अडचणीमुळे होत नाही, पण तरुणांनी यात काहीतरी नवीन बघून याला व्यावसायिकतेची जोड देऊन प्रदर्शनामध्ये लोक शेतीला स्वीकारतात, याचा मनस्वी आनंद होतोय। दुसरं 2007 ते 2014 या कालखंडामध्ये या बीड जिल्ह्याच्या कृषी क्रांतीमध्ये या प्रदर्शनाचा सिंहाचा वाटा आहे। यातून मला या येणाऱ्या लोकातून दिसतं दिवसभरात साधारणतः या प्रदर्शनाला 10 ते 15,000 लोक भेट देतात। इव्हन 4 दिवसामध्ये नांदेड, हिंगोली, जालना याही भागात प्रदर्शन केलं। या मागचा करण्याचा उद्देश काय? ज्यावेळेस आपण गेवराईला प्रदर्शन करायचो तर या आजूबाजूच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची जी उत्सुकता खूप दिसायची की त्या लोकांनाही त्यांच्या भागात हे प्रदर्शन बघायला मिळालं। हा आपण दृष्टिकोन ठेवून ही सातत्य म्हणजे खंड न पडणारं एकमेव हे मराठवाड्यातलं प्रदर्शन आहे की सातत्याने आपण सुरू करतो। दुसरा विषय की तरुणांनी शेतीला वेगळ्या दृष्टीने बघायला पाहिजे। मुळात एखादा शेतकरी पुत्र त्याच्या वडिलांची शेती ही काही तांत्रिक अडचणीमुळे होत नाही, पण तरुणांनी यात काहीतरी नवीन बघून याला व्यावसायिकतेची जोड देऊन प्रदर्शनामध्ये लोक शेतीला स्वीकारतात, याचा मनस्वी आनंद होतोय। दुसरं 2007 ते 2014 या कालखंडामध्ये या बीड जिल्ह्याच्या कृषी क्रांतीमध्ये या प्रदर्शनाचा सिंहाचा वाटा आहे। यातून मला या येणाऱ्या लोकातून दिसतं दिवसभरात साधारणतः या प्रदर्शनाला 10 ते 15,000 लोक भेट देतात। इव्हन 4 दिवसामध्ये एक 35 ते 40,000 लोक या प्रदर्शनाला दरवर्षी भेट देतात। यंदाचा रिस्पॉन्स कसा आहे? वास्तविक पाहता कोरोनाच्या महामारीमध्ये पूर्ण जग थांबलं, पण बळीराजा थांबला नाही। बळीराजा थांबला नाही। काही तांत्रिक अडचणीमुळे आपण 2-3 वेळेस या प्रदर्शनाची डेट मागे पुढे केल्यामुळे आम्हाला भीती होती की प्रदर्शनाला प्रतिसाद कसा आहे, पण मात्र प्रतिसाद खूप चांगला आहे आणि चांगल्या पद्धतीने या प्रदर्शनामध्ये सगळ्या गोष्टी लोकांना दाखवण्यासाठी आपण ठेवलं आहे। यांत्रिकरणावर या प्रदर्शनाचा सगळ्यात जास्त भर आहे आणि हाच उद्देश की जो मजुरीला शेतकरी वैतागला आहे तर त्यासाठी यांत्रिकरणाचं भव्य दिव्य असं दालन आपण या ठिकाणी केलं। हे स्टॉल या ठिकाणी लागतात, हे स्टॉल बीड जिल्ह्यातले असतात का इतर जिल्ह्यातले बी असतात? मुळात राज्यस्तरावरचं आपलं प्रदर्शन आहे। नुसते बीड जिल्हा किंवा मराठवाडा, महाराष्ट्र नसून राज्याच्या बाहेरून सुद्धा या ठिकाणी काही शेतकरी, काही कृषी क्षेत्रातील व्यावसायिक आपापले प्रयोग या ठिकाणी दाखवतात आणि लाईव्ह स्वरूपात दाखवतात। त्यामुळे राज्याच्या बाहेरूनही खूप लोक या ठिकाणी आलेले आहेत।
रोज किती लोक येतात अंदाजे? अंदाजे या दिवसभराच्या आमच्याकडे याची नोंदणी असते. हां. साधारणतः एक 12 ते 13 हजाराच्या पुढं लोक येतात. आज तिसरा दिवस आहे. आतापर्यंत साधारणतः 35,000 लोकांनी भेट दिली. तर वेगळं काय की आहे का यंदा ह्याच्यामध्ये कृषी खूप प्रदर्शन? महत्त्वाचा विषय आपण विचारला. या ठिकाणी आपण लाईव्ह ड्रोनचं डेमो 2 दिवस ठेवला होता. हां. त्याला काही तांत्रिक परवानग्या लागतात केंद्र शासनाच्या, कारण तो विषय हा ATSच्या अंतर्गत असल्यामुळं या ठिकाणी जो लाईव्ह ड्रोन आहे, म्हणजे यापुढे शेतकरी हा ड्रोननी शेतीची फवारणी करू शकतो, हां. याचा आपण 2 दिवस प्रात्यक्षिक या ठिकाणी दाखवला. ठीक आहे. हे होते महेशजी बेदरे यांनी आपल्या कृषी प्रदर्शनाच्या संदर्भात सविस्तर अशी माहिती सांगितली आहे. धन्यवाद.